Good morning, student. In last lecture, we learned about the introduction of consumption functions and the properties or the technical attributes of the consumption function. In today's lecture, we learn about the assumptions of the consumption functions, then the factor determining the consumption functions and the implications of the consumption function. So we start with first assumptions of the consumption function. The first is the government adopt the policy of laissez-faire, पॉलिसी ऑफ नॉन इंटरव्हेन्शन. म्हणजे ज्याकडे फर्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच गव्हर्नमेंटने ठिकाणी आपल्याला लीज फेअर पॉलिसी ही अडॉप्ट केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच त्या ठिकाणी पॉलिसी ऑफ नॉन इंटरव्हेन्शन म्हणजेच कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप करायचा नाही अशा प्रकारची पॉलिसी ही त्या ठिकाणी आपल्याला गव्हर्नमेंटने ॲक्सेप्ट केलेली दिसून येते. अशा पद्धतीचं फर्स्ट अजम्पशन्स हे ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन फंक्शनमध्ये अज्युम केलं जातं. नेक्स्ट इज द इकॉनॉमी इज वर्किंग अंडर द नॉर्मल कंडिशन. इट इज अज्युम दॅट देर आर नो ॲबनॉर्मल कंडिशन्स लाईक अ वॉर, ड्रॉट, डिप्रेशन एक्सेट्रा. म्हणजे ज्या काही नेक्स्ट आपल्याला अजम्पशन्स दिले ते म्हणजेच इकॉनॉमी जे आहे ते आपल्याला नॉर्मल कंडिशनमध्ये वर्किंग करते किंवा नॉर्मल कंडिशनमध्ये वर्क करते असं अज्युम केलं जातं. म्हणजे त्या ठिकाणी इकॉनॉमीमध्ये कोणत्याही प्रकारचे ॲबनॉर्मल कंडिशन्स त्या ठिकाणी आपल्याला असलेल्या दिसून येत नाहीत. त्यामध्ये वॉर असेल म्हणजेच युद्ध असेल किंवा दुष्काळ असेल किंवा डिप्रेशन असेल, मंदी असेल यासारखे जे काही ॲबनॉर्मल सिच्युएशन जे आहेत या इकॉनॉमीमध्ये असतात असं अज्युम केलं जात नाहीत. म्हणजेच थोडक्यात आपली इकॉनॉमी जी आहे त्या ठिकाणी आपल्या नॉर्मल कंडिशनमध्ये वर्किंगमध्ये आहे असं त्या ठिकाणी कन्झम्पशन फंक्शनमध्ये अज्युम केलं जातं. नेक्स्ट इज सायकोलॉजिकल अँड इंटेन्शनल फॅक्टर लाईक अ टेस्ट अँड प्रेफरन्स, हॅबिट्स, प्राइस लेवल, पॉप्युलेशन साईज, डिस्ट्रीब्युशन्स ऑफ द इन्कम अँड वेल्थ एक्सेट्रा डू नॉट चेंज इन शॉर्ट रन. द अबव फॅक्टर आर अज्युम टू बी स्टेबल. तर नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला अजम्पशन्स दिले ते म्हणजे सायकोलॉजिकल फॅक्टर किंवा इन्स्टिट्यूशनल जे काही फॅक्टर आहेत मग त्या ठिकाणी टेस्ट अँड प्रेफरन्स असेल, त्याचबरोबर हॅबिट असेल, प्राइस लेवल असेल, त्याचबरोबर पॉप्युलेशन साईज असेल, त्याचबरोबर इन्कम आणि वेल्थचं डिस्ट्रीब्युशन असेल, यासारखे जे काही फॅक्टर आहेत त्याच्यामध्ये शॉर्ट रनमध्ये चेंज होत नाही. त्याचबरोबर वरचे जे काही फॅक्टर आपल्याला दिलेले आहेत ते सर्व फॅक्टर हे त्या ठिकाणी स्टेबल आहेत असं अज्युम करून त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन फंक्शन हे रन केलं जातं. म्हणजेच थोडक्यात अशा पद्धतीचे तीन जे काही आपल्याला अजम्पशन्स दिले ते तीन अजम्पशन्स घेऊन त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन फंक्शन हे रन केलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिले फॅक्टर डिटरमाइनिंग द कन्झम्पशन फंक्शन. म्हणजे त्या ठिकाणी कन्झम्पशन फंक्शनवरती कोणकोणते फॅक्टर ठिकाणी डिटरमाइन करतात ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर ते कोणते फॅक्टर आहेत ते पण आता पुढे पाहणार आहोत. कन्झम्पशन फंक्शन ऑर प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम इज इन्फ्लुएन्स्ड बाय द व्हरायटी फॅक्टर. दे आर क्लासिफाईड ॲज ऑब्जेक्टिव्ह अँड सब्जेक्टिव्ह फॅक्टर. द ऑब्जेक्टिव्ह फॅक्टर आर ॲज फॉलोज. म्हणजेच त्या ठिकाणी कन्झम्पशन फंक्शन्स किंवा प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम हे त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या फॅक्टरच्या माध्यमातून इन्फ्लुएन्स झालेलं दिसून येतं. त्याचं क्लासिफिकेशन आपल्याला सब्जेक्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह या दोन फॅक्टरमध्ये आपल्याला केलेलं दिसून येतं. तर फर्स्ट या ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्टिव्ह फॅक्टर कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज साईज ऑफ इन्कम. Consumption expenditure mainly depend upon the size of money income. Higher the income, higher will be the level of consumption and vice versa. म्हणजे सगळ्यांनी फर्स्ट आपल्याला फॅक्टर दिलाय तो म्हणजे साईज ऑफ इन्कम. म्हणजे ठिकाणी कन्झम्पशन एक्सपेंडिचर हे ठिकाणी आपल्याला मनी इन्कमवरती डिपेंड असलेले दिसून येतात. मग ठिकाणी ज्याप्रमाणे आपलं इन्कम हायर असेल त्याच पद्धतीने ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन लेवल देखील त्या ठिकाणी आपल्याला हाय असलेली दिसून येते. आणि इन्कम जर आपलं कमी असेल, लोअर इन्कम असेल तर आपल्याला कन्झम्पशन एक्सपेंडिचर देखील त्या ठिकाणी आपल्याला लो असलेले दिसून येतात. अशा पद्धतीने फर्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजे साईज ऑफ इन्कम. म्हणजेच थोडक्यात इंडिव्हिज्युअल व्यक्तीचं ठिकाणी मनी इन्कम किती आहे किंवा त्याचं इन्कम मंथली किंवा इयरली इन्कम किती आहे त्याच्यावरती त्या ठिकाणी आपल्याला त्याचं कन्झम्पशन एक्सपेंडिचर हे डिपेंड असलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं इन्कम हे जर हाय असेल तर त्याचं एक्सपेंडिचर ठिकाणी त्याच पद्धतीने आपल्याला किंवा त्याचं कन्झम्पशन देखील त्याच पद्धतीचं हाय असलेलं आपल्याला दिसून येतं. आणि जर एखाद्या व्यक्तीचं इन्कम हे जर लो असेल तर त्याचं कन्झम्पशन देखील त्या ठिकाणी आपल्याला त्याच पद्धतीने लो असलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट इज प्राइस लेवल. The inverse relationship exists between the price level and consumption expenditure. An increase in general price level reduces the real income of the people and reduces the level of consumption and vice versa. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिला आहे तो म्हणजेच प्राइस लेवल. तर प्राइस लेवल आणि कन्झम्पशन एक्सपेंडिचर यांच्यामध्ये आपल्याला इन्व्हर्स रिलेशनशिप त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. म्हणजे ज्यावेळेला जनरल प्राइस लेवल ही ज्यावेळेला आपल्याला इन्क्रीज होते त्यावेळेला आपल्याला एखाद्या व्यक्तीचं रिअल इन्कम जे आहे ते आपल्याला रिड्यूस झालेलं दिसून येतं. आणि इन्कम रिड्यूस झाल्यामुळे त्याचं एक्सपेंडिचर जे आहे, कन्झम्पशन एक्सपेंडिचर जे आहे ते देखील आपल्याला कमी झालेलं दिसून येतो. अशा पद्धतीने ठिकाणी उलट रिलेशनशिप किंवा विरोधाभास हा ठिकाणी आपल्याला प्राइस लेवल आणि कन्झम्पशन यांच्यामध्ये असलेला दिसून येतो. म्हणजे थोडक्यात आपल्या लक्षात येईल की एखाद्या प्रोडक्टची प्राईस त्या ठिकाणी वाढल्याच्या नंतर किंवा एखाद्या जनरल प्राइस लेवल जे आहे मार्केटमध्ये ती वाढल्याच्या नंतर आपल्या लोकांचं जे काही इन्कम असेल किंवा एखाद्या व्यक्तीचं इन्कम हे ठिकाणी आपल्याला रिअल इन्कम हे रिड्यूस झालेलं दिसून येतं. आणि ते रिअल इन्कम रिड्यूस झाल्यामुळे त्याचं कन्झम्पशन एक्सपेंडिचर ठिकाणी रिड्यूस झालेली दिसून येतात. आणि जर त्या ठिकाणी समजा प्राइस लेवल ही जर लो झाली
तर त्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीचं जे काही रिअल इन्कम जे आहे ते आपल्याला वाढलेलं दिसून येतं आणि त्यामुळे त्याचं कन्झम्पशन देखील आहे, कन्झम्पशन एक्सपेंडिचर देखील आपल्याला वाढलेले दिसून येतात. अशा पद्धतीने प्राईज लेवल आणि कन्झम्पशन एक्सपेंडिचर यांच्यामध्ये आपल्याला इन्व्हर्स रिलेशनशिप असलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट इज डिस्ट्रीब्युशन ऑफ इन्कम. Consumption will be higher if the national income is distributed equitably and vice versa. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजे डिस्ट्रीब्युशन ऑफ इन्कम. म्हणजेच नॅशनल इन्कम जे आहे ते सर्व लोकांमध्ये इक्वली ठिकाणी डिस्ट्रीब्यूट केलं जात असेल तर त्या ठिकाणी कन्झम्पशन जे आहे ते आपल्याला हाय असलेलं दिसून येतं. आणि जर त्या ठिकाणी नॅशनल इन्कम हे जर इक्वली डिस्ट्रीब्यूट केलं जात नसेल त्या ठिकाणी कन्झम्पशन देखील आपल्याला कमी झालेलं दिसून येतं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला डिस्ट्रीब्युशन ऑफ इन्कमवरती देखील कन्झम्पशन हे डिपेंड असलेलं आपल्याला दिसून येतं. Next is propensity to save. If the household have a greater tendency to save rather than the spend, then the consumption will be the less and the vice versa. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिला तो म्हणजेच प्रोपेन्सिटी टू सेव्ह. म्हणजेच त्या ठिकाणी हाऊसहोल्ड सेक्टरच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला सेव्हिंगची टेंडन्सी किती प्रमाणात आहे त्याच्यावरती देखील त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन एक्सपेंडिचर हे डिपेंड असलेले दिसून येतात. म्हणजे जर समजा हाऊसहोल्डमध्ये त्या ठिकाणी सेव्हिंगची टेंडन्सी ही जास्त असेल म्हणजेच त्या ठिकाणी आपल्या इन्कमपैकी जास्तीत जास्त मनी किंवा जास्तीत जास्त जे काही इन्कम आहे ते सेव्ह केलं जात असेल रादर दॅन स्पेंड म्हणजेच खर्च करण्यापेक्षा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सेव्हिंग केलं जात असेल तर कन्झम्पशन हे ठिकाणी आपल्याला कमी असलेलं दिसून येतं. आणि त्या उलट जर त्या ठिकाणी इन्कम हे ठिकाणी आपल्याला सेव्हिंगपेक्षा जास्तीत जास्त स्पेंडिंगकडे त्या ठिकाणी ट्रेंड असेल किंवा स्पेंडिंगकडे जास्त फोकस केला जात असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन हे वाढलेलं दिसून येतं. अशा पद्धतीने प्रोपेन्सिटी टू सेव्ह म्हणजेच सेव्हिंगची टेंडन्सी किती आहे किंवा सेव्हिंगचा ट्रेंड त्या ठिकाणी किती आहे याच्यावरती देखील आपल्याला कन्झम्पशन त्या ठिकाणी डिपेंड असलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट इज फ्युचर एक्सपेक्टेशन. Household tend to buy more and even a hoard in current period if they expect a shortage in future due to war, drought, etc. At such a time, they spend more on consumption good and hence the consumption expenditure will be the low. या ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिला आहे तो म्हणजेच फ्युचर एक्सपेक्टेशन. म्हणजेच हाऊसहोल्ड सेक्टरचे फ्युचर एक्सपेक्टेशन काय आहे त्याच्यावरती ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन फंक्शन हे डिपेंड असलेलं दिसून येतं. म्हणजे जर समजा ठिकाणी भविष्यामध्ये वॉर होणार असेल किंवा दुष्काळ त्या ठिकाणी येणार असेल आणि त्याच्यामुळे जर त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या फॅक्टरमध्ये किंवा वेगवेगळ्या प्रोडक्टमध्ये ठिकाणी आपल्याला शॉर्टेज जर निर्माण होणार असेल अशा पद्धतीची परिस्थिती दिसून येत असेल तर हाऊसहोल्ड सेक्टर हे जास्त प्रमाणात आपल्याला स्पेंड करताना दिसून येतं. मग त्या ठिकाणी जास्तीत जास्त कन्झम्पशन गुड्सवरती आपल्याला हाऊसहोल्ड सेक्टर हे मनी स्पेंड करताना दिसून येतं. त्यामुळे कन्झम्पशन एक्सपेंडिचर जे आहेत ते आपल्याला ठिकाणी लो झालेले आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीने फ्युचर एक्सपेक्टेशन काय आहे त्यानुसार इकडे हाऊसहोल्ड सेक्टर हे आपल्याला प्रोडक्ट इकडे बाय करताना दिसून येतात आणि त्याचा इफेक्ट हा आपल्याला कन्झम्पशन एक्सपेंडिचरवरती झालेला दिसून येतो. नेक्स्ट इज टेस्ट अँड फॅशन. चेंज इन टेस्ट अँड फॅशन्स अफेक्ट द कन्झम्पशन पॅटर्न ऑफ पीपल. चेंज विल बी द प्रोफाउंड इन द लॉंग रन रादर दॅन इन शॉर्ट रन. म्हणजे जे नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजे टेस्ट अँड फॅशन्स. म्हणजे सगळी कन्झ्युमरची जी काही किंवा लोकांची जी काही टेस्ट आणि फॅशन जी आहे याच्यामध्ये जर चेंज होत असेल तर त्याच्यानुसार देखील आपल्याला कन्झम्पशन पॅटर्न हे चेंज झालेले आपल्याला दिसून येतात. आणि अशा प्रकारचे जे काही चेंजेस आहेत ते आपल्याला लॉंग रनसाठी मोठ्या प्रमाणात झालेले दिसून येतात रादर दॅन शॉर्ट रन. म्हणजेच त्या ठिकाणी कन्झ्युमरचा टेस्ट असेल त्याचेच फॅशन असेल हे लॉंग रनसाठी आपल्याला चेंज झालेले दिसून येतात. शॉर्ट रनसाठी अगदी कमी काळासाठी आपल्या ठिकाणी अशा पद्धतीचे चेंज हे झालेले दिसून येत नाहीत. त्याचा इफेक्ट देखील त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन एक्सपेंडिचरवरती त्या ठिकाणी झालेला आपल्याला किंवा कन्झम्पशन फंक्शनवरती झालेला आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट इज फिस्कल पॉलिसी. फिस्कल पॉलिसी रेफर्स टू द पॉलिसी ऑफ द गव्हर्नमेंट रिगार्डिंग टॅक्सेशन, पब्लिक एक्सपेंडिचर अँड द पब्लिक डेट. Change in the fiscal policy have a direct influence on the level of consumption. For example, if the tax rate increase, consumption expenditure will decline and vice versa. म्हणजे जे काही नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तो म्हणजेच फिस्कल पॉलिसी. तर फिस्कल पॉलिसी म्हणजेच काय तर गव्हर्नमेंटची जी काही पॉलिसी असते त्यामध्ये मग टॅक्सेशन असेल त्याचबरोबर पब्लिक एक्सपेंडिचर असेल किंवा पब्लिक डेप्ट असेल याच्याविषयीची जी काही गव्हर्नमेंटची जी काही पॉलिसीज असतात त्याला ठिकाणी आपण फिस्कल पॉलिसी असं म्हटलं जातं. आणि या फिस्कल पॉलिसीमध्ये ज्याप्रमाणे चेंज होतात त्याचा इफेक्ट आपल्याला डायरेक्टली ठिकाणी कन्झम्पशन एक्सपेंडिचरवरती झालेला किंवा लेवल ऑफ कन्झम्पशनवरती झालेला दिसून येतो. तर तो कशा पद्धतीने तर फॉर एक्झाम्पल समजा ठिकाणी टॅक्स रेटमध्ये वाढ झाली म्हणजेच आपल्या गव्हर्नमेंट ठिकाणी टॅक्स रेट जे आहे त्याची पॉलिसी जर ठिकाणी वाढवली आणि टॅक्स रेट वाढले तर त्या ठिकाणी आपलं कन्झम्पशन एक्सपेंडिचर हे ठिकाणी कमी झालेलं दिसून येतं. आणि जर समजा टॅक्स रेट जर गव्हर्नमेंटने कमी केले तर आपल्याला कन्झम्पशन एक्सपेंडिचर हे ठिकाणी वाढलेले दिसून येतात. अशा पद्धतीचा फिस्कल पॉलिसीचा इफेक्ट हा ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन फंक्शनवरती झालेला दिसून येतो. नेक्स्ट फॅक्टर इज रेट ऑफ इंटरेस्ट. कन्झम्पशन विल बी द लो इफ द रेट ऑफ इंटरेस्ट इज हाय अँड व्हायसे वर्सा. म्हणजे जर समजा ठिकाणी रेट ऑफ इंटरेस्ट हे जर ठिकाणी हाय असतील तर कन्झम्पशन देखील आपल्याला कमी असलेलं दिसून येतं. आणि जर समजा ठिकाणी रेट ऑफ इंटरेस्ट हे ठिकाणी कमी असतील तर कन्झम्पशन देखील आपल्याला ठिकाणी वाढलेलं दिसून येतं.
अशा पद्धतीची कंडिशन्स ही ठिकाणी आपल्याला रेट ऑफ इंटरेस्टवरती कन्झम्पशन फॅक्टरवरती त्या ठिकाणी इफेक्ट करताना आपल्याला दिसून येते. नेक्स्ट इज विनफॉल गेन्स ऑर लॉसेस. अनएक्सपेक्टेड गेन लाईक अ विनिंग अ लॉटरी विल इन्हान्स द कन्झम्पशन अँड व्हायस वर्सा. म्हणजे जर नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तर म्हणजेच विनफॉल गेन ऑर लॉसेस. म्हणजेच त्या ठिकाणी अनएक्सपेक्टेड गेन्सच्या माध्यमातून किंवा अनएक्सपेक्टेड इन्कम जर त्या ठिकाणी मिळत असेल तर त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन जे आहे ते वाढलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे जर समजा एखादी व्यक्ती त्या ठिकाणी लॉटरी जिंकली असेल तर त्याच्या माध्यमातून त्याला अनएक्सपेक्टेड इन्कम हे ठिकाणी जनरेट झालेलं दिसून येतं. त्यामुळे त्याचं कन्झम्पशन जे आहे ते ठिकाणी आपल्याला वाढलेलं दिसून येतं. आणि काही वेळेला आपल्याला अनएक्सपेक्टेड लॉस देखील त्या ठिकाणी झालेले दिसून येतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी कन्झम्पशन जे आहे ते देखील आपल्याला कमी झालेलं दिसून येतं. अशा पद्धतीचे विंडफॉल गेन्स आणि लॉस जे आहेत याचा देखील आपल्याला कन्झम्पशन एक्सपेंडिचरवरती किंवा कन्झम्पशन फंक्शनवरती इफेक्ट झालेला आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट इज ओनरशिप ऑफ असेट्स. इफ द पीपल ओन अ कन्सिडरेबल अमाउंट ऑफ असेट्स देन दे हॅव अ सेन्स ऑफ सिक्युरिटी अँड स्पेंड मोअर फ्रॉम द करंट इन्कम टू कन्झम्पशन अँड व्हायस वर्सा. म्हणजे जे काही नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिला आहे तो म्हणजेच ओनरशिप ऑफ असेट. म्हणजेच त्या ठिकाणी व्यक्तीकडे त्या ठिकाणी कन्सिडरेबल अमाऊंट ऑफ असेट्स असेल म्हणजेच योग्य अशी त्या ठिकाणी असेट त्या ठिकाणी अवेलेबल असेल तर ती व्यक्ती त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात त्याच्या करंट इन्कममधून त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन एक्सपेंडिचर करताना दिसून येते. आणि जर त्या ठिकाणी त्या व्यक्तीकडे योग्य अशी असेट अवेलेबल नसेल किंवा योग्य असा अमाऊंट त्या ठिकाणी अवेलेबल नसेल तर ती व्यक्ती जास्तीत जास्त आपल्याला सेव्हिंग कशा पद्धतीने करता येईल, जास्तीत जास्त आपल्याला असेट कशा पद्धतीने कलेक्ट करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. त्यामुळे त्याची करंट इन्कममधून जे काही कन्झम्पशन एक्सपेंडिचर जे आहेत ते आपल्याला कमी झालेले दिसून येतात. अशा पद्धतीने ओनरशिप ऑफ असेट म्हणजेच त्या व्यक्तीकडे किती प्रमाणात असेट आहे याच्यावरून देखील त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन फंक्शन्सवरती इफेक्ट झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज कॉर्पोरेट पॉलिसी. Policy of the corporate also influence the consumption expenditure. If they adopt a liberal dividend policy, shareholder level of income will rise, leading to the higher level of consumption. On the other hand, the conservative policy of the business firm will reduce the consumption. म्हणजे जे काही नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच कॉर्पोरेट पॉलिसी. म्हणजेच त्या ठिकाणी कॉर्पोरेटने कोणत्या प्रकारची पॉलिसी ॲडॉप्ट करत आहे त्याच्यावरून देखील आपल्याला कन्झम्पशन एक्सपेंडिचरवरती इन्फ्लुएन्स झालेला दिसून येतो. म्हणजेच जर समजा ठिकाणी कॉर्पोरेटने ठिकाणी लिबरल डिव्हिडंड पॉलिसी ठिकाणी ॲक्सेप्ट केली तर त्याच्या माध्यमातून शेअर होल्डरचं इन्कम जे आहे ते आपल्याला वाढलेलं दिसून येतं. त्यामुळे ठिकाणी लेवल ऑफ कन्झम्पशन देखील आपल्याला वाढलेली दिसून येते. आणि जर समजा त्या ठिकाणी बिझनेस फर्मने त्या ठिकाणी कन्झर्वेटिव्ह पॉलिसी ॲक्सेप्ट केली तर त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी कन्झम्पशन एक्सपेंडिचर जे आहेत ते आपल्याला रिड्यूस झालेले दिसून येतात. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला कॉर्पोरेट पॉलिसीचा देखील आपल्याला कन्झम्पशन एक्सपेंडिचरवरती किंवा कन्झम्पशन फंक्शनवरती इफेक्ट झालेला आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट इज अदर फॅक्टर. लेवल ऑफ इंडेप्टेडनेस, रिपेमेंट ऑफ लोन एक्सेट्रा ऑल्सो रिड्यूस द लेवल ऑफ कन्झम्पशन. तर नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला फॅक्टर दिले तर म्हणजेच इतर फॅक्टर. तर इतर फॅक्टरमध्ये आपल्याला काय सांगितलं तर आपलं जे काही लोन असेल त्याचं रिपेमेंट करण्याची पातळी असेल किंवा त्यामध्ये आपण किती प्रमाणात लोन रिपेमेंट करू शकतो याची जी काही पातळी असेल यावरून देखील त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन लेवल हे रिड्यूस झालेली दिसून येते. म्हणजे जर आपल्याकडे लोन रिपेमेंट करण्याची पातळी जर कमी असेल तर आपले कन्झम्पशन हे कमी झालेले दिसून येतात आणि कन्झम्पशन रिपेमेंटची पातळी जर जास्त असेल तर ठिकाणी कन्झम्पशन देखील आपल्याला वाढलेले दिसून येतात. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला इतर फॅक्टरच्या माध्यमातून देखील कन्झम्पशन फंक्शन्सवरती इफेक्ट झालेले आपल्याला दिसून येतात. अपार्ट फ्रॉम द अबव ऑब्जेक्टिव्ह फॅक्टर, सर्टन सब्जेक्टिव्ह फॅक्टर ऑल्सो इन्फ्लुएन्स द कन्झम्पशन फंक्शन. दे इंड्यूस द पीपल टू सेव्ह रादर दॅन स्पेंड अँड हेन्स दे हॅव अ टेंडन्सी टू रिड्यूस द कन्झम्पशन एक्सपेंडिचर. द सब्जेक्टिव्ह फॅक्टर आर द टर्म ॲज अ मोटिव्ह अँड दे आर ॲज फॉलोज. तर ऑब्जेक्टिव्ह फॅक्टर बरोबर त्या ठिकाणी आपल्याला काही सब्जेक्टिव्ह फॅक्टर देखील कन्झम्पशन फंक्शनवरती अफेक्ट करताना दिसून येतात. आणि याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला लोकांमध्ये त्या ठिकाणी स्पेंड करण्यापेक्षा त्या ठिकाणी जास्तीत जास्त सेव्हिंगकडे फोकस केलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजेच त्या ठिकाणी सब्जेक्टिव्ह फॅक्टरच्या माध्यमातून कन्झम्पशन एक्सपेंडिचर जे आहे ते रिड्यूस करून त्या ठिकाणी आपल्याला सेव्हिंगकडे जास्त फोकस केला पाहिजे अशा पद्धतीची टेंडन्सी ही त्या ठिकाणी आपल्याला सब्जेक्टिव्ह फॅक्टरच्या माध्यमातून तयार झालेली दिसून येते. त्यामुळे त्या सब्जेक्टिव्ह फॅक्टरला ठिकाणी मोटिव्ज असं देखील म्हटलं जातं. मग हे सब्जेक्टिव्ह फॅक्टर कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिले आहेत त्यापर्यंत आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज मोटिव्ज ऑफ प्रिकॉशन अगेन्स्ट द इलनेस, ॲक्सिडेंट अँड अनएम्प्लॉयमेंट. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक ही त्यांच्या आजारपणासाठी असेल किंवा ॲक्सिडेंटसाठी असेल किंवा त्या ठिकाणी अनएम्प्लॉयमेंट असेल यासारख्या वेगवेगळ्या कारणांसाठी त्याकडे प्रिकॉशन म्हणून त्याकडे आपल्याला सेव्हिंग करताना दिसून येतात. मग अशा पद्धतीचे सब्जेक्टिव्ह फॅक्टरच्या माध्यमातून देखील त्या ठिकाणी अशा प्रकारचे प्रिकॉशन्स त्या ठिकाणी घेत असल्यामुळे लोक ही आपल्याला जास्तीत जास्त स्पेंडिंगपेक्षा त्या ठिकाणी सेव्हिंगकडे जास्त फोकस करताना दिसून येतात. त्यामुळे त्यांचं कन्झम्पशन एक्सपेंडिचर जे आहे ते आपल्याला कमी झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज मोटिव्ह ऑफ फ्युचर एक्सपेक्टेशन अँड नीड्स.
म्हणजेच त्या ठिकाणी फ्युचर एक्सपेक्टेशन काय असणार आहेत किंवा फ्युचरमध्ये आपल्या गरजा काय असणार आहेत यावरून देखील त्या ठिकाणी आपल्या कन्झम्पशन फॅक्टरवरती इफेक्ट झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज मोटिव्ह ऑफ इंडिपेंडंटनेस. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला इंडिपेंडंट व्हायचं असेल तर या मोटिव्हच्या माध्यमातून देखील त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन फंक्शन्सवरती इफेक्ट झालेले दिसून येतात. म्हणजेच भविष्यामध्ये आपल्याला जर इंडिपेंडन्स व्हायचं असेल, कोणाच्याही बंधनामध्ये त्या ठिकाणी अडकायचं नसेल, या मोटिव्हच्या माध्यमातून देखील कन्झम्पशन फॅक्टरवरती इफेक्ट झालेला आपल्याला दिसून येतो. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला इंडिपेंडन्स होण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला सेव्हिंग त्या ठिकाणी करावी लागते. मग या सेव्हिंग करत असताना त्या ठिकाणी आपल्याला जे काही कन्झम्पशन एक्सपेंडिचर जे आहेत ते रिड्यूस झालेले आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट इज मोटिव्ज ऑफ इन्व्हेस्ट अँड इन्हान्स इन्कम. म्हणजेच त्या ठिकाणी काही लोकांचं मोटिव्ह असतं की आपण जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट करून त्या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीने जास्तीत जास्त इन्कम जनरेट करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. त्यामुळे लोक ही जी आहेत तर आपला मनी सेव्ह करून जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. त्यामुळे त्यांचं कन्झम्पशन जे आहे ते आपल्याला कन्झम्पशन एक्सपेंडिचर हे ठिकाणी कमी झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज मोटिव्ह ऑफ स्पेक्युलेशन. म्हणजे सगळ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे स्पेक्युलेशन अनुमान हे ठिकाणी आपल्याला काढलेले दिसून येतात आणि याच्या माध्यमातून देखील आपल्याला कन्झम्पशन फंक्शनवरती इफेक्ट झालेला दिसून येतो. इज मोटिव्स ऑफ ॲक्युमुलेटिंग असेट्स फॉर द फ्युचर जनरेशन. म्हणजे सगळ्यांनी फ्युचर जनरेशनसाठी ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त असेट कशा पद्धतीने मिळवता येईल या मोटिव्हच्या माध्यमातून देखील पीपल जे आहेत ते आपल्याला जास्तीत जास्त सेव्हिंग करताना दिसून येतात. त्याचा इफेक्ट हा त्यांच्या कन्झम्पशन एक्सपेंडिचरवरती झालेला आपल्याला दिसून येतो. म्हणजेच फ्युचर जनरेशनसाठी जास्तीत जास्त असेट त्या ठिकाणी ऑक्युपाय करण्यासाठी किंवा ॲक्युमुलेट करण्यासाठी लोक जे आहेत ते आपल्याला मोठ्या प्रमाणात सेव्हिंग करताना दिसून येतात आणि त्या ठिकाणी रिअल इन्कममधून त्यांच्या सेव्हिंगकडे जास्तीत जास्त फोकस असल्यामुळे त्यांचे एक्सपेंडिचर जे आहे ते आपल्याला कमी झालेले दिसून येतात. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजेच मोटिव्ज ऑफ मायझरलीनेस. म्हणजेच त्या ठिकाणी भ्रष्टाचाराच्या हेतूने देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात सेव्हिंग हे त्या ठिकाणी आपल्याला केलेलं दिसून येतं आणि त्याच्या माध्यमातून कन्झम्पशन एक्सपेंडिचर त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यावरती इफेक्ट झालेला आपल्याला दिसून येतो. अशा पद्धतीने काही सब्जेक्टिव्ह फॅक्टर आहेत याचा देखील आपल्याला कन्झम्पशन फंक्शनवरती इफेक्ट झालेला या ठिकाणी दिसून येतो. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजेच इम्प्लिकेशन ऑफ कन्झम्पशन फंक्शन. म्हणजेच त्या ठिकाणी कन्झम्पशन फंक्शन्सचे परिणाम कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर ते परिणाम कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज सिग्निफिकन्स ऑफ इन्व्हेस्टमेंट. Consumption function indicate the gap between the income and consumption. According to Keynes, whenever the income increase, consumption will also increase, but in the lesser proportion. The gap between the two indicate the saving. Saving have to be converted into the investment to maintain the higher level of income and the employment. Thus, the consumption function implies the significance of investment. म्हणजे ज्याकडे फर्स्ट आपल्याला इम्प्लिकेशन्स दिले, फर्स्ट आपल्याला परिणाम दिले तो म्हणजे सिग्निफिकन्स ऑफ इन्व्हेस्टमेंट. म्हणजेच काय तर इन्व्हेस्टमेंटचं महत्त्व, गुंतवणुकीचं महत्त्व त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन फंक्शनच्या माध्यमातून लक्षात आलेलं दिसून येतं. तर ते कशा पद्धतीने तर आपल्याला लक्षात येईल की कन्झम्पशन फंक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला इन्कम आणि कन्झम्पशन यांच्यामधला गॅप हा त्या ठिकाणी इंडिकेट केलेला आपल्याला दिसून येतो. तर केन्सचा निर्णय आपल्याला सांगितलं की ज्या वेळेला आपल्याला इन्कम वाढलेलं दिसून येतं त्याच वेळेला ठिकाणी आपल्याला एक्सपेंडिचर किंवा कन्झम्पशन देखील वाढलेलं दिसून येतं. परंतु एक्सपेंडिचर किंवा कन्झम्पशन हे ठिकाणी आपल्याला इन्कमपेक्षा लेसर प्रपोर्शनमध्ये आपल्याला वाढलेले दिसून येतात आणि हा जो काही गॅप असतो तोच त्या ठिकाणी आपल्याला सेव्हिंग इंडिकेट करताना दिसून येतो आणि सेव्हिंग हे ठिकाणी आपल्याला इन्व्हेस्टमेंटमध्ये कन्वर्ट झालेले दिसून येतात, ज्याच्या माध्यमातून आपल्याला इन्कम लेवल हायर कशा पद्धतीने करता येईल किंवा आपलं एम्प्लॉयमेंट जी आहे ती कशा पद्धतीने त्या ठिकाणी मेंटेन करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी इन्कम आणि कन्झम्पशन यांच्यामधला जो काही डिफरन्स आहे त्याला सगळे यांच्यामधला गॅप आहे त्याला सेव्हिंग म्हटलं आणि सेव्हिंग ही त्या ठिकाणी आपल्याला एक ठराविक पिरियडनंतर ठिकाणी इन्व्हेस्टमेंटमध्ये आपल्याला कन्वर्ट झालेली दिसून येते. त्यामुळेच कन्झम्पशन फंक्शनच्या माध्यमातून आपल्याला इन्व्हेस्टमेंटचे सिग्निफिकन्स, इन्व्हेस्टमेंटचं महत्त्व त्या ठिकाणी आपल्याला लक्षात आलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज टर्निंग पॉईंट ऑफ ट्रेड सायकल. The turning point of trade cycle can be explained through the consumption function. When the consumption lags behind the increase in income, the economy will move from the boom to recession. Conversely, recovery from the depression occur due to the increase in consumption expenditure of the people. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला इम्प्लिकेशन्स दिले ते म्हणजे टर्निंग पॉईंट ऑफ ट्रेड सायकल. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की ट्रेड सायकलचे जे काही टर्निंग पॉईंट आहेत ते कन्झम्पशन फंक्शनच्या माध्यमातून आपल्याला एक्सप्लेन केलेले दिसून येतात. म्हणजेच ज्या वेळेला कन्झम्पशन हे ठिकाणी इन्कमपेक्षा मागे असतं किंवा कन्झम्पशन हे इन्कमपेक्षा कमी असतं त्यावेळेला आपली इकॉनॉमी ही बूमकडून रिसेशन पिरियडकडे मूव्ह करताना दिसून येते आणि ज्या वेळेला
लोकांचं कन्झम्पशन वाढतं त्यावेळेला आपली इकॉनॉमी ही त्या ठिकाणी रिसेशनकडून आपल्याला रिकव्हरी स्टेजकडे मूव्ह होताना दिसून येते. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की त्या ठिकाणी कन्झम्पशन फंक्शन्सनुसार त्या ठिकाणी ट्रेड सायकलमध्ये टर्निंग पॉईंट त्या ठिकाणी आपल्याला आलेले दिसून येतात. म्हणजेच त्यावेळेला कन्झम्पशन फंक्शन किंवा कन्झम्पशन वाढतं त्यावेळेला आपल्याला डिप्रेशनकडून रिसेशनकडे आपल्याला ट्रेड सायकल किंवा आपली इकॉनॉमी जी आहे ती आपल्याला जाताना दिसून येते. आणि ज्यावेळेला कन्झम्पशन कमी होतं त्यावेळेला बूमकडून आपल्याला रिसेशनकडे आपल्याला ट्रेड सायकल ही आलेली दिसून येते. अशा पद्धतीने त्या ठिकाणी कन्झम्पशन फंक्शनचे आपल्याला ट्रेड सायकलवरती परिणाम झालेले आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट इज रिप्युडिएशन ऑफ सेज लॉ ऑफ मार्केट. JB says law of market states that the supply creates its own demand. According to Keynes, increase in income does not lead to increase in consumption in the same proportion. Therefore, the supply will be the more than the demand, leading to the glut in the goods and the services in the market. In the opinion of Keynes, it is demand which create the supply and not vice versa. नेक्स्ट आपल्याला इम्प्लिकेशन्स दिले ते म्हणजेच रिप्युडिएशन्स ऑफ द सेज लॉ ऑफ मार्केट. म्हणजे सेज यांच्या लॉ ऑफ मार्केटला ठिकाणी खंडन केलेलं आपल्याला दिसून येतं. तर ते कशा पद्धतीने तर आपण समजून घेऊया. तर JB सेज यांनी ठिकाणी लॉ ऑफ मार्केट दिला होता. तो म्हणजेच त्यांनी सांगितलं होतं की सप्लाय ही त्या ठिकाणी स्वतःची मार्केट डिमांड ही ठिकाणी आपल्याला तयार करताना दिसून येते. म्हणजे ज्यावेळेला आपण जास्तीत जास्त मार्केटमध्ये सप्लाय करत असतो त्यावेळेला ऑटोमॅटिकली ठिकाणी आपल्याला डिमांड ही क्रिएट झालेली आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीचा लॉ हा त्या ठिकाणी आपल्या लॉ ऑफ मार्केट त्या ठिकाणी JB सेज यांनी मांडला होता. परंतु केन्सन यांनी काय सांगितलं तर ज्यावेळेला इन्कम वाढतं त्यावेळेला त्याच सेम प्रपोर्शनमध्ये आपल्याला कन्झम्पशन हे वाढलेलं दिसून येत नाही. त्यामुळे जो आपण डिमांडपेक्षा जास्त सप्लाय त्या ठिकाणी गुड्सचा करत असतो किंवा सर्व्हिसेसचा त्या ठिकाणी मार्केटमध्ये करत असतो त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला गुड्सचं किंवा सर्व्हिसेसचं मार्केटमध्ये खादाडपण गिल्ट हे त्या ठिकाणी आपल्याला वाढलेलं दिसून येतं. त्याचबरोबर केन्सन यांनी आपल्याला सांगितलं की त्यांच्या ओपिनियननुसार सप्लाय हा डिमांड क्रिएट करत नसतो तर डिमांडच्या माध्यमातून आपल्याला सप्लाय हा क्रिएट झालेला दिसून येतो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला सेज यांच्या लॉ ऑफ मार्केटला ठिकाणी आपल्याला त्यांचं खंडन आपल्याला केलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज ओव्हर सेव्हिंग गॅप. द गॅप बिटवीन द इन्कम अँड कन्झम्पशन रिप्रेझेंट द सेव्हिंग अँड द गॅप वाइडन्स विथ द एव्हरी इन्क्रीज इन इन्कम. Thus, there can be the over-saving gap affecting the growth of the economy if enough investment opportunities are not available. म्हणजे जे काही नेक्स्ट आपल्याला इम्प्लिकेशन्स दिले ते म्हणजेच ओव्हर सेव्हिंग गॅप. म्हणजेच काय तर त्याकडे आपल्याला लक्षात येईल की त्याकडे इन्कम आणि कन्झम्पशन यांच्यामध्ये जो काही गॅप असतो त्याच्या माध्यमातून आपल्याला सेव्हिंग हे रिप्रेझेंट केलं जातं. आणि हा जो गॅप आहे तो आपल्याला ज्या पद्धतीने त्याकडे इन्कममध्ये वाढ होत जाते त्यावेळेला तो गॅप आपल्याला मोठ्या प्रमाणात रुंद होत गेला किंवा गॅप हा वाढत गेलेला आपल्याला दिसून येतो. आणि जर मार्केटमध्ये जर समजा योग्य अशा इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटीज अवेलेबल नसतील तर आपण जे काही सेव्हिंगचा गॅप त्या ठिकाणी तयार झालेला असतो त्याच्या माध्यमातून आपल्याला इकॉनॉमीच्या ग्रोथवरती मोठ्या प्रमाणात अफेक्ट झालेले आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीने कन्झम्पशन फंक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला ओव्हर सेव्हिंग गॅप हा ठिकाणी आपल्याला आयडेंटिफाय झालेला दिसून येतो. नेक्स्ट इज इन्कम प्रोपगेशन. According to Keynes, the value of the multiplier will be the high if the MPC is high and vice versa. Since the MPC is less than the one when the investment increase and increase in the national income will be the lesser. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजेच इन्कम प्रोपगेशन. तर त्या ठिकाणी आपल्याला केन्स यांनी सांगितलं की ज्यावेळेला MPC हे हाय असतो त्यावेळेला ठिकाणी आपल्याला व्हॅल्यू ऑफ मल्टीप्लेअर देखील आपल्याला हाय असलेले दिसून येतात. म्हणजेच मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम ज्यावेळेला हाय असतं त्यावेळेला ठिकाणी आपल्याला व्हॅल्यू ऑफ मल्टीप्लेअर देखील वाढलेले दिसून येते. आणि MPC जेव्हा कमी असतं लो असतो त्यावेळेला ठिकाणी आपल्याला मल्टीप्लेअरच्या व्हॅल्यू ह्या कमी झालेल्या आपल्याला दिसून येतात. तर ज्यावेळेला इन्व्हेस्टमेंट वाढतात आणि नॅशनल इन्कममध्ये होणारी वाढ ही त्या ठिकाणी आपल्याला कमी प्रमाणात होते त्यावेळेला MPC हा ठिकाणी आपल्याला लेस दॅन 1 असलेला आपल्याला दिसून येतो. अशा पद्धतीचं इन्कम प्रोपगेशन हे ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन फंक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी रिप्रेझेंट केलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज फेल इन मार्जिनल इफिशियन्सी ऑफ कॅपिटल. When the income rise, consumption rise in the lesser proportion. Thus, the aggregate supply will be more than the aggregate demand. Lack of demand will affect the profitability. Hence, there will be the decline in the marginal efficiency of capital. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला इम्प्लिकेशन्स दिले ते म्हणजेच फेल इन मार्जिनल एफिशियन्सी ऑफ कॅपिटल. म्हणजेच कॅपिटलची जी काही मार्जिनल एफिशियन्सी जी आहे ती आपल्याला कमी झालेली दिसून येते. तर ती कशा पद्धतीने तर ज्यावेळेला इन्कम वाढतं त्यावेळेला कन्झम्पशन देखील वाढलेलं दिसून येतं. परंतु ज्याप्रमाणे इन्कम वाढतं त्या लेवलमध्ये त्याकडे आपल्याला कन्झम्पशन हे वाढलेलं दिसून येत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला ॲग्रिगेट सप्लाय हा ठिकाणी ॲग्रिगेट डिमांडपेक्षा आपल्याला जास्त असलेला दिसून येतो. आणि त्या ठिकाणी आपल्याला डिमांडची कमतरता असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला
प्रॉफिटेबिलिटी जी आहे त्याच्यावरती कुठेतरी इफेक्ट झालेला आपल्याला दिसून येतो. आणि याच्यामधूनच त्या ठिकाणी आपल्याला मार्जिनल इफिशियन्सी ऑफ कॅपिटल जी आहे ती आपल्याला डिक्लाइन झालेली दिसून येते. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी आपल्याला ज्याप्रमाणे इन्कम वाढतं त्याप्रमाणे कन्झम्पशन न वाढल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला ॲग्रिगेट सप्लाय आणि ॲग्रिगेट डिमांड यांच्यामध्ये आपल्याला डिफरन्स निर्माण झालेला दिसून येतो. आणि त्या ठिकाणी आपल्याला डिमांडची कमतरता त्या ठिकाणी भासल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला प्रॉफिटेबिलिटी जी आहे त्याच्यावरती इफेक्ट झालेला दिसून येतो. आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी कॅपिटलची जी काही मार्जिनल एफिशियन्सी जी आहे ती आपल्याला कमी झालेली दिसून येते. नेक्स्ट इज अंडर एम्प्लॉयमेंट इक्विलिब्रियम. Classical economists believed in the full employment equilibrium. J.M. Keynes rejected this and through consumption functions prove that underemployment equilibrium is the reality as demand is less than the supply. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन फंक्शन्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी अंडर एम्प्लॉयमेंट इक्विलिब्रियम हे त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. तर त्या ठिकाणी क्लासिकल इकॉनॉमिस्ट जे आहेत ते आपल्याला फुल एम्प्लॉयमेंट इक्विलिब्रियमवरती बिलीव्ह करताना दिसून येतात. परंतु J.M. केन्स यांनी ठिकाणी रिजेक्ट करून त्यांनी कन्झम्पशन फंक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला अंडर एम्प्लॉयमेंट इक्विलिब्रियम हे प्रूव्ह केलेलं दिसून येतं. आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला डिमांड ही त्या ठिकाणी आपल्याला सप्लायपेक्षा कमी असलेली आपल्याला रिॲलिटीमध्ये दिसून येते. त्याचबरोबर इक्विलिब्रियम हे ठिकाणी आपल्याला अंडर एम्प्लॉयमेंटमध्ये ठिकाणी असलेलं आपल्याला रिॲलिटीमध्ये दिसून येतं. अशा पद्धतीचं स्टेटमेंट हे त्या ठिकाणी आपल्याला J.M. केन्स या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन फंक्शनच्या माध्यमातून प्रूव्ह केलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज इम्पॉर्टन्स ऑफ स्टेट इंटरव्हेन्शन. Consumption function highlight the needs of the government intervention. When the supply is more than the demand, it indicates overproduction. This will lead to the unemployment. To avoid this, state interventions is absolutely necessary. म्हणजेच नेक्स्ट आपल्याला इम्प्लिकेशन्स दिले ते म्हणजेच इम्पॉर्टन्स ऑफ स्टेट इंटरव्हेन्शन. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की कन्झम्पशन फंक्शन्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी गव्हर्नमेंट इंटरव्हेन्शन्स त्या ठिकाणी गरजेचं असलेलं हायलाईट केलेलं आपल्याला दिसून येतं. तर ते कशा पद्धतीने, तर ज्यावेळेला सप्लाय हा डिमांडपेक्षा जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला ओव्हर प्रोडक्शन हे झालेलं दिसून येतं. आणि त्या ठिकाणी ओव्हर प्रोडक्शन झाल्यामुळे अनएम्प्लॉयमेंट ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आपल्याला दिसून येते. आणि ही अनएम्प्लॉयमेंट जी आहे ती अवॉइड करण्यासाठी गव्हर्नमेंटचे इंटरव्हेन्शन हे ठिकाणी आपल्याला नेसेसरी असलेलं गरजेचं असलेलं आपल्या ठिकाणी दिसून येतं. अशा प्रकारचे वेगवेगळे परिणाम किंवा इम्प्लिकेशन्स हे ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन फंक्शन्सच्या ठिकाणी झालेले दिसून येतात. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण कन्झम्पशन फंक्शन्स हे कशा पद्धतीने रन केलं जातं, त्याच्या प्रॉपर्टीज कोणकोणत्या आहेत, त्याचे टेक्निकल ॲट्रिब्यूट्स कोणकोणते आहेत, त्याच्यामध्ये कोणकोणते अजम्पशन्स त्या ठिकाणी घेतले जातात, त्याच्यानंतर कोणकोणते फॅक्टर हे ठिकाणी त्याच्यावरती डिटरमाइन करतात आणि त्याचे परिणाम कन्झम्पशन फंक्शनचे परिणाम कोणकोणते आहेत ते आपण या चॅप्टरमध्ये पाहिले.